नमस्कार, नेहाज चॅनल मध्ये मी नेहा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। फार पूर्वीपासूनच गुळ हा आपल्या खाद्य संस्कृतीचा अविभाज्य घटक होता। नुसताच गुळ किंवा नुसतेच शेंगदाणे खाण्याचा फायदा तर होतोच, पण गुळ आणि शेंगदाणे यांचं एकत्रित मिश्रण केल्याने त्याचे फायदे जास्त होतात। गुळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण मग ते चिक्कीच्या स्वरूपामध्ये असो अगर लाडवाच्या स्वरूपामध्ये, जास्त करून हिवाळ्यामध्ये शरीरामधली उष्णता टिकवून ठेवण्याकरता गुळ आणि शेंगदाण्याचा उपयोग करून हे लाडू जास्त प्रमाणामध्ये बनवले जातात, ते जास्त प्रमाणामध्ये खाल्ले जातात। चला तर आपणही बघूया हे झटपट होणारे हेल्दी असे गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे। शेंगदाण्याचे उपवासाचे लाडू बनवण्याकरता मी इथे 2 कप एवढे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर 1.5 कप गुळ घेतला आहे, म्हणजे एका वाटीकरता साधारण 1/2 कप गुळ लागतो, 2 वाट्या आहेत त्यामुळे 1.5 कप। आता हे शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित मीडियम हीटवर छान क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। मीडियम हीटवरच गॅस ठेवायचा आहे, फास्ट केला तर शेंगदाणे आतून कच्चे राहतात आणि बाहेरून करपतात, त्यामुळे लो टू मीडियम हीटवरच गॅस ठेवायचा आहे। हे बघा, 1-7 ते 8 मिनिटांनी शेंगदाणे व्यवस्थित आपले क्रंची झालेले आहेत आणि शेंगदाण्याचा साल निघते, याचा अर्थ आपले शेंगदाणे भाजून व्यवस्थित झालेले आहेत। आणि आता हे थंड करण्याकरता एका मोठ्या ताटामध्ये काढून ठेवले, ते पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि थंड झाल्यानंतर वाटायचे। मी ह्याचं साल काढणार नाही आहे, सालासकटच हे शेंगदाणे वाटून घेणार आहे, कारण सालामध्ये अँटीऑक्सिडंट असतात भरपूर प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे इम्युनिटी पॉवर वाढते आपली आणि आता सध्या कोविडमुळे इम्युनिटी पॉवर आपल्याला वाढवणं गरजेचं आहे, म्हणून सालासकट हे शेंगदाणे वाटून घ्यायचे। थोडासा एक लेअर शेंगदाण्याचा द्यायचा आहे, थोडासा, त्याच्यानंतर 1.5 कपापैकी 1/2 कप जो गुळ आहे तो आता मी ह्याच्यामध्ये घालते, एकदम सगळे शेंगदाणे आपल्याला वाटता येणार नाही आहेत। त्याच्यानंतर पुन्हा 1 लेअर शेंगदाण्याचा टाकते। असं केल्याने काय होतं की व्यवस्थित शेंगदाणे आणि गुळ एकजीव होतात आणि आपल्याला हे पूर्ण बारीक वाटून नाही घ्यायचे, नुसतं पल्स करायचं आहे, चालू करायचं आहे, बंद करायचं आहे, चालू करायचं आहे, बंद करायचं आहे। त्याचा मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, कोर्स टेक्स्चर ठेवायचं आहे, एकदम बारीक पूड नाही करायचे, बघा असं दाणेदार टेक्स्चर असलं पाहिजे। आता हा पहिली जे राऊंड होता तो झालेला आहे, एका ताटामध्ये काढते, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मी तूप किंवा काहीही दूध काहीही घातलेलं नाही आहे, फक्त शेंगदाणे आणि गुळ आहे। आता जे उरलेले होते शेंगदाणे तेही मिक्सरमध्ये वाटून घेऊया। थोडेसे शेंगदाणे टाकलेत, थोडासा गुळ, पुन्हा थोडे शेंगदाणे, थोडासा गुळ, असं लेअर द्यायचे, त्याच्यामुळे आपलं व्यवस्थित मिक्स होतात शेंगदाणे आणि गुळ। पुन्हा सेकंड राऊंड करूया, दुसराही राऊंड झालेला आहे, बंद चालू करत कोर्स टेक्स्चर ठेवलं आहे, तेही अगोदरच्या मिश्रणामध्येच काढून घेऊया। अशा पद्धतीने आपले पूर्ण शेंगदाणे आणि गुळ वाटून झालेले आहेत। असं सुखं मिश्रण जरी आत्ता दिसत असलं तरीसुद्धा लाडू वळताना ते व्यवस्थित वळल्या जातात, हे बघा छान बांधल्या जात आहेत लाडू, कारण काय होतं गुळ आहे आणि शेंगदाण्यामध्ये तेल असतं, त्याचं तेल रिलीज होतं वाटल्यानंतर, त्यामुळे तूप किंवा काहीही घालायची गरज लागत नाही। पण तुम्हाला असं जर वाटलं लाडू करताना की खूपच ड्राय आहे मिश्रण, तर तुम्ही थोडंसं तुपाचा हात घेऊन लाडू वळू शकता। हे बघा, ही पारंपरिक पद्धत लाडू वळण्याची। अशा पद्धतीने लाडू सगळे करून घेतलेले आहेत,
साधारण 2 कपामध्ये 20 लाडू मीडियम साइजचे झाले। उपवासासाठी एकदम छान अशी शेंगदाण्याच्या लाडवाची रेसिपी आहे। झटपट होणारे घरामध्ये शेंगदाणे आणि गुळ तर असतोच, तर असे हे गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू आपले रेडी झालेले आहेत। अतिशय झटपट होणारी आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे। हे लाडू खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलचे लेवल कंट्रोलमध्ये राहते, हृदयाचे विकार होत नाहीत आणि रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाणही वाढतं। असे हे झटपट आणि हेल्दी शेंगदाणा गुळाचे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नेहा चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच छान छान नवीन नवीन रेसिपींकरता नेहा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस केल्यानंतर ऑल बेल क्लिक करा, जेणेकरून माझ्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन छान छान आणि हेल्दी रेसिपींसोबत। तोपर्यंत नमस्कार।